2-4 वस्तू पण घ्यायच्या आहेत आणि दुसरी पण आपली 1-2 कामं आहेत. हे बघा खूप मोठी नर्सरी आहे, म्हणजे अशी आठवण राहते ना, त्याच्यामुळे मग आपण माणसं नसेल तर काय आपण तर आहे ना. बसलेत गाढ झोपेत होते, त्यांना वाज गेला तसं पहिला सगळा कोण आला असेल. तर हे बघा ताईंनो आपलं आजचं जेवण कुणालच्या आवडीचं. तर वाघ्या आणि शेरू बघा गाढ झोपेमध्ये आहेत, गाढ झोपेत आहेत. मी आता त्यांना म्हणजे माझी चावल लागली ना म्हणून डोळे हलके हलके त्यांचे उघडत आहेत, झोपू दे. आणि हा बघा कुणाल. काय मग कुणाल कितवा वाढदिवस आहे? 20 आता 21 लागला ना तुला? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता सकाळचे की नाही 10 वाजलेत, आम्ही निघालो आहे तरळ्यामध्ये, म्हणजे मी आणि कुणालचे बाबा असे आम्ही चाललो. आणि आज सगळ्यात आनंदाची बातमी तुम्हाला सांगते, आज आहे कुणालचा वाढदिवस. त्याच्यामुळे आता आम्ही तरळ्यामध्ये चाललो आहे, म्हणजे 2-4 वस्तू पण घ्यायच्या आहेत आणि दुसरी पण आपली 1-2 कामं आहेत. त्याच्या आवडीचा म्हणजे पदार्थ एक बनवायचा आहे ना, तर 1-2-3 वस्तू ना कमी आहेत घरामध्ये. त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊया, पटकन जाऊन येऊया. पावसाने थोडीशी कृपा केलेली आहे, पाऊस थांबलेला आहे, म्हणजे सकाळपासून पडलेला आहे पण जरा कमी प्रमाणात आहे. रात्री भरपूर पाऊस पडला होता. तर चला पटकन ना जाऊन येऊया. परत आल्यानंतर घरातलं पण थोडंसं काम आहे, ते काय संपत नाही, ते आपलं चालूच असतं. बघा गाडी येते मागून, त्यांना म्हटलं तुम्ही हळूहळू या, तोपर्यंत म्हटलं मी सुरुवात करते. तर हा बघा हा आपल्या तरळ्याचा हायवे, आणि इथे ना जरा थांबलो होतो. समोरचा व्ह्यू बघा किती छान आहे, सुंदर. आणि गाड्या मात्र इथे फास्ट असतात रोडला. तर पहिलं एक काम झालेलं आहे बघा, दळण घेतलं ते ठेवलं मी, आणि आता आपल्याला पहिला सिलेंडर घ्यायचं आहे. सुरुवात झालेली आहे कामाची. तर सर्व कामं की नाही आपली करून झालेली आहेत. पाऊस अधेमध्ये चालू होता म्हणून फारसं काही मी शूटिंग केलं नाही, पटापट सगळं केलं. आणि आत्ता आपलं सगळ्यात शेवटचं काम बाकी आहे, ते आपण करायला निघालो आहे. म्हणजे गेल्या वर्षीपासून आम्ही ठरवलेलं आहे की जेव्हा कोणाचा घरात बड्डे असेल ना, किंवा चांगलं काही ॲनिव्हर्सरी आहे आमच्या लग्नाची, तर असं काही असेल तर एखादं झाड विकत घ्यायचं आणि ते लावायचं. तर आत्ता आपण चाललो आहे कासारड्याला. कासारडे ब्रिज आणि तिथं आता थांबलेली आहे गाडी. कुणालच्या वरचं 1-2 मिनिटाचं काम होतं, तिकडे गेलेत ते. आणि नर्सरी आहे कासारड्याला एक फेमस, तिथे आपण जाणार आहोत झाडं घ्यायला. आणि नंतरला मग घरी गेल्यानंतर ती झाडं मग कुणालच्या हाताने. गेल्या वर्षी ह्याच दिवशी ना आपण 2 झाडं आणली होती, म्हणजे पेरू आणि चिकू, आणि खूप मस्त झाडं झालेली आहेत. ती घरी गेल्यानंतर जेव्हा आपण आता आणू ना झाडं ती लावू ना, तेव्हा तुम्हाला मी दाखवून दी. म्हणजे बरं वाटतं ते, एक आपल्या आठवण पण राहते ना, त्याच्यामुळे ह्या अशा पद्धतीने आम्ही मग करतो मग सर्व. बऱ्यापैकी साफसफाई करून ठेवली का. तर हे बघा प्रवीण नर्सरी आलेली आहे. गाडी आत टाकूया ना. हां आताच जाऊ दे गाडी. हे बघा खूप मोठी नर्सरी आहे. हे इथे काजूचं आहे, इथे पण काजूचे. काय ते हां ते काजूचे रोपं घेतात ना पावसामध्ये लावायला. मागच्या वेळेस बघा आपण आलो होतो ना, तेव्हा हे सगळं भरलेलं होतं. तुम्ही जर का आधीचे व्हिडिओ बघितलात ना, तुम्हाला माहिती पडेल. आपल्याला घ्यायचे आंब्याची झाडं. तर आंब्याची झाडं बऱ्यापैकी आहेत तिथे अजून. सूर्यफुलाचं आहे काय? चला 2 रोपं घेतली बघा. संध्याकाळची वेळ आहे मैत्रिणींनो, आणि आता वाजलेत 5 संध्याकाळचे. दुपारी की नाही बाजारातून येईपर्यंत आम्हाला 1:30-1:45 वाजला. आणि नंतरला मग आल्यानंतर जेवण, थोडासा आराम यात वेळ गेला. आणि आत्ता सुरुवात केलेली आहे संध्याकाळच्या कामाला.
संध्याकाळचं काम म्हणजे आपण बघा ती झाडं विकत घेतली ना, ती आता काढलीत गाडीतून आणि लावायला सुरुवात केलेली आहे. आणि लावणार कोण आहे तर कुणाल. त्याने ना खड्डे पाडायला सुरुवात केले. मला वाटतं एक खड्डा पाडून पण झाला आहे. तर ही बघा, ही आंब्याची ना 2 झाडं आणलेत. आता एक झाड इथे आहे आणि एक झाड आहे ना तिथे कुणाल बघा घेऊन गेला आहे. तो बघा तिथे खड्डा पाडतोय. आणि हे बघा, हे आहे संत्र्याचं झाड. म्हणजे नर्सरीवाले जे आहेत ते म्हणाले की आपल्याकडे संत्र्याचं झाड होईल की नाही या शंका आहे, पण तरी पण घेतलं आहे. म्हटलं बघूया प्रयत्न करून, कारण संत्र्याचं झाड ना मला खूप असं आवडतं. बघूया, जोपासना करूया आपण. तर इथे एक आता खड्डा आणि इथे एक खड्डा पाडून झाला आहे. तुम्हाला ना मी गेल्या वर्षीची झाडं दाखवते. गेल्या वर्षी हे बघा, ही पण आहे ना कुणालनीच लावलेली झाड आहेत. हे पेरूचं झाड हे गेल्या वर्षी कुणालच्या बड्डेला लावलं होतं. आणि हे बघा, हे चिकूचं झाड. म्हणजे ही एकाच दिवशी लावलेली झाडं आहेत आणि बघा किती छान झालेत ती. म्हणजे अशी आठवण राहते ना, त्याच्यामुळे मग हे असं करतो आम्ही. आणि कुणाला पण आवड आहे बघा. त्याने पण आत्ता बसला होता तो अभ्यास करत होतो. चला म्हटलं झाडं लावून घेऊया. आणि मग त्याने खड्डे पाडायला सुरुवात केली. संत्र्याचं कुठे लावणार? बाबा काय बोलणार? अच्छा, हां. तर हे खड्डे पाडून घेतो पण तर बाबा येईल ना. बाबा काय करतो? ते हे करायचं ना, मॅरिनेशन करायचं ना. तू ग्लोव्ज नाही घातले, ग्लोव्ज घालायचे ना हातात. तू खड्डा पाडून ठेवतो पण ते येतोय बाबा. तर कुणालसाठी की ना स्पेशल डिश बनवणार आहेत. कोण तर कुणालचे बाबा म्हणून ते ना आहेत आतमध्ये किचनमध्ये. आणि म्हणजे नॉनव्हेज रेसिपी आहे. ते चिकन वगैरे ना साफ करतात. आता मॅरिनेशन करून मी ठेवणार आहे. म्हणजे त्याला सांगितलं तू खड्डे पाड, तोपर्यंत मी येतो झाडं लावायला. आणि मग ते चिकन साफ करायला गेले. तर चला मी पण आता चालले किचनमध्ये, जरा मॅरिनेशन वगैरे करून ठेवते. रेसिपी काही तुमच्याशी शेअर नाही करणार आहे, पण थोडाफार तुम्हाला दाखवीन की काय रेसिपी आहे. बिर्याणी बनवणार आहे, इन्स्टंट बिर्याणी. आणि कुणाला ना हे आवडतं काय बरं, चिकनचे पीस बघा, ते असं चिकन टिक्का वगैरे असं म्हणतात ना, ते मध्ये ना कुणालच्या बाबाने एकदा बनवलं होतं. म्हणजे मला वाटतं एक 15-20 दिवसापूर्वी. इतके छान झाले होते आणि चुलीवरती केलं होतं ना, ते भाजून बघा करतात तसं. आणि कुणाला खूप आवडले होते. त्याच्यामुळे त्याचा वाढदिवस आहे ना म्हणून स्पेशल ही डिश कुणालचे बाबा तयार करणार आहेत. आता मॅरिनेशन करून ठेवते, कारण मॅरिनेशन ह्याच्यामध्ये ना खूप महत्त्वाचं आहे. मॅरिनेशन चांगलं असेल तर खूप टेस्टी बनते ही डिश. आणि कुणाला अशा वस्तू ना खूप आवडतात. म्हणजे चिकन त्याला खूप आवडतं, त्याच्यामुळे त्याच्या आवडीचं हे सर्व. आणि अजून एक सांगते, तर केक की नाही आणलेलं आहे. कुणालने सरळ नाही सांगितलं. त्याला सकाळी बाजारात जायच्या आधी पण मी 2दा विचारलं. प्लस काल पण त्याला विचारलं होतं, कारण काल बघा कुणालचे बाबा आहेत ना भाड्यावरती गेले होते ओरसला. तिकडे कसं येता कणकवलीला छान असं केकचं दुकान आहे, म्हणजे तिकडनं घेऊन येऊया. तर तो नाही म्हणाला की नको आई, मी आता मोठा झालेलो आहे, केक वगैरे काही कटिंग करायचं नाही. पण हे जी रेसिपी जी आहे ना, जे कुणालचे बाबा करणार आहेत, ते मात्र तो म्हणाला की नाही, ती मला खायची, ते बाबाला बनवायला सांग. आणि त्या पद्धतीने सर्व तयारी चालू आहे. तर चला जाऊया आपण किचनमध्ये. आणि अचानक हे बघा जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. मगाशी वातावरण कसं होतं आणि आत्ता बघा एकाएकी मुसळधार पाऊस. हा कुणाल, एकाएकी म्हटलं मुसळधार पाऊस. एकदम गच्च झालंय, गच्च. मगाशी की नाही झाडं लावायला घेतली आणि तुम्ही बघितलं किती मुसळधार पाऊस आला. त्याच्यामुळे मी काय बाहेर गेली नाही. कुणाच्या बाबांनी भिजत भिजत झाडं लावली, सगळी लावली झाडं. अच्छा, मी 2 लावली. हां, म्हणजे आंब्याची झाडं होती ती लावून झालेत. आणि जे संत्र्याचं झाड आणलं ना ते लावायचं बाकी आहे. आता दिवाबत्तीवर सगळं करून घेतलंय. सगळ्यात आधी ना कुणाला आता औषण करून घेते आणि मग जेवणाला सुरुवात. बघू दे कसली फुलं आणली ती. तर कुणालच्या बाबा ते जाईची फुलं ना फुलतात तर संध्याकाळची ती जमा करून घेऊन आलेत. मला वाटतं काय जवळजवळ 10 ते 15 आहेत. तर आता कुणाला म्हटलं औषण करताना आपण त्याचा वापर करूया. सुगंधित फुले. सायलेंट का झालं एवढं सगळं? काय नाही, कशाला सायलेंट होईल? माणसं कोण नाही म्हणून. मग आपल्या घरात आपणच. माणसं नसलं तर काय, आपण तर आहे ना. बड्डे बॉय, माझा बड्डे बॉय मोठा झाला माझा बॉय. आता त्याला तुला किती वर्ष झाले? तुला 20 वर्ष झाली. 20 वर्ष पूर्ण झाली आज. 21वा बड्डे. मग कधी पोरगा एवढा मोठा झाला माहिती पडलं? मग
आज दुसरा बर्थडे बॉय दुसरा आला बघ. तो काय करतो दादाला. शेरू तू पण बस, तुला करू. ए शेरू तुला पण करायचंय. दादा हा ये तुला पण करते ये. नको लावू. हा नको लावू तुला. नाही नाही लावायचं. दे ठो. ते केसावर जातील. तर आज की नाही तुम्हाला भाग्या शेरू दाखवलंच नाही ना. हा बघा शेरू आणि भाग्या दोघांना झोपलेत. त्यांची आंघोळ झाली मगाशीच आणि अशी गाढ झोपेमध्ये आहेत. अर्धे अर्धे डोळे बघा कसे उघडे आहेत ते. वाग्या ए वागू. नाही नाही गाढ झोपेत आहे. आता ह्यांना पण आम्ही की नाही बड्डेचा खाऊ देणार आहे ना वाग्या. ए वाग्या बघा अजिबात त्यांना हा नाही का ऊन आहे अजिबात जाग नाही. ते झोपू दे त्यांना. थोड्या वेळाने उठतील ना मग तुमच्याशी भेट घडवते त्यांची. वागुल्या चला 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 जेवण करायचंय. उजेड जरा कमी वाटते ना. वाटते का उजेड. तर हे बघा कुणालच्या बाबाने इथे करायला घेतलंय मी बघ तंदुरी चिकन. हा तंदुरी चिकन करायला घेतलं. तंदूरी चिकन. हा हे बघा माझं किचनमध्ये चालू आहे काम आणि हे असं त्यांनी घेतलेलं आहे करायला. असं हे बघा हे मी इथं मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे थोडंसं. तंदूर बघा कसा मस्त. ते साईडला कर ना ते कोणतं ते ते हे वाला. ते मागचं ते. हां ते आत्ताची सुरुवात केली. किती टाइम जाईल. 1 तास जाईल ना शेकायला. 1 तास झाले म्हणजे काय चुलीवर बारीक त्याच्यामध्ये करपणार ना ते. हां तवा ठेवू का. तवा आणू एकीकडे. तवा नको. नको सगळं भाजूनच. त्या दिवशी बघितलं पाणी सुटतं नंतर. हां चला पाऊस पण आला बघा. चला ह्यांचं होऊ दे एकीकडे. एकीकडे माझं पण चालू आहे किचनमध्ये बिर्याणी बनवायचं. आणि जोरदार पाऊस आलेला बघा. आवाज घ्या. आणि काळोख बघा किती आहे बाहेर. काहीच दिसत नाही बघा. गुडूप अंधार. माझी पण बघा तयारी चालू आहे. ग्रेव्ही बनवते बिर्याणीची. इन्स्टंट बिर्याणी आहे म्हणजे झटपट होणारी बिर्याणी. लेकाच्या आवडीचे हे 2-2 पदार्थ. त्याची फरमाईश होती त्याच्यामुळे हे असं म्हटलं बनवूया आपण. तर हे बघा हे अशा प्रकारे ना तंदुरी झाली आता ती. भाजून बघा रेडी झालेली आहे. 2 पीस. मस्त झाली बघ कशी. पण भरपूर वेळ लागणार आहे हे तळायला. आणि हे बघा हे 2 रामश्याम बघा आपले येऊन बसलेत. गाढ झोपेत होते. त्यांना वाज गेला. तसं पहिला सांगा कोण आला असेल. नॉनव्हेज खाण्यामध्ये एक्सपर्ट कोण आहे तर हा भाग्या. ह्यांनी पहिला एंट्री केली आणि नंतर मग शेरू आलेला आहे. आणि आता दोघं काहीकडनं हलणार नाही. आता इथेच बसून राहणार बाबाच्या बाजूला. शेरू आणि कुणाल बघा समोरच बसलंय. तिघं पण वेटिंगमध्ये आहेत. कधी तयार होतं हे. शिजलं ते वाटतं. शिजलं. तर वाघ्या आणि शेरू ह्यांच्यासाठी बघा हे पेडिग्रीचं ना पॅकेट आणले दुपारी. आता हे त्यांना आज ट्रीट कुणालचा बड्डे म्हणून. आणि दोघांना वास गेला ना त्याच्यामुळे शोधतायत ते कुठून वास होतोय असं. तर हे बघा ताईंनो आपलं आजचं जेवण कुणालच्या आवडीचं. ही आपली इन्स्टंट बिर्याणी. हे चिकन टिक्का ना. हा हे कुणालच्या बाबाने केलेलं चिकन टिक्का वगैरे. आणि हा सलाड केलेला आहे कांद्याचा. त्यातमध्ये काय टाकलं आहे लिंबू म्हणजे लिंबाचा रस, थोडंसं तिखट मसाला आणि थोडंसं मीठ. आणि कांदा की ना असं बघा पातळ खापा असा वेगळा वेगळा करून घेतला आहे. खूप टेस्टी लागतं ह्या चिकन टिक्क्यावर. तर असा हा आजचा आपला मेनू आहे. आता कुणालला विचारत्या कसं झालं आहे ते. कसं झालं आहे कुणाल. चांगलं आहे. बाबाने केलेलं टेस्टी आहे ना. हां खुश मग एकदम. हे कुणाला आमच्या ना असलं म्हणजे जेवण त्याला आवडतं असं. चिकन टिक्का बिर्याणी त्याच्या आवडीचं आहे सर्व. तंदुरी आहे ती. पण हे बाहेर जाण्यापेक्षा हे बेस्ट आहे की नाही. तंदुरी. पावसा पाण्यात उगाच बाहेर जायचं आणि त्याच्या हे घरात बनवलेलं चांगलं असं जेवण. थोडीशी मेहनत होते पण चांगलं बनतं. मग चला जेवू द्या आता. तंदुरी खा. हां जेवा.
ए शेरू काय बघतो तिथे खाली? कुणा ना बघ बेडच्या खाली घुसतोय ते बघ खेळणं काढलं. हा मी म्हटलं काय करतोय हा बेडच्या खाली घुसून. आणि इतका उशीर झाला तरी पण बघा ही दोघं जण अजून जागी आहेत. हां खूप वाजलेत म्हणजे जवळजवळ 10:30 पावणे 11 होऊन गेलेले आहेत. आज शेरू जाम मस्ती करतोय म्हणजे नेहमी करतोच पण आज त्याला जास्त मस्ती आलेली आहे. आणि त्या जोडीला भाग्या पण. आज काय त्यांचं झोपायचं काही चिन्ह दिसत नाही आहे. आणि तो कुणाल बघा तो पण असा टाईमपास चाललेला आहे. आणि आता की नाही रात्रीचे 11 वाजलेत ताईंनो. आज बराच वेळ गेला सर्व किचनचं आटपायला. आता मी करते इथे व्हिडिओची एंडिंग. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.